समदे म्हणजे नक्की कोण कोण जायचंय? आपण सगळे, दादा माई, रेणुकाताई, शेखरदाजी, अम्मा, आपण सगळेच. एवढे सगळे मग कशाला कुठं जायचंय? घरातच राहू. आवयनी जाऊयात की कुठंतरी बाहेर? काही गरज नाही बाहेर जायची. वहिनी असं का म्हणायलंय? बरोबरच बोलायले मी. काल एवढंस बोलले मी त्यांना, ते पडले ट्रेडमिल वरनं, लागून घेतले सौताला. आता पिकनिकला गेलोय म्हणल्यानंतर मजा मस्ती मध्ये मी काही बोलले, ते तर डोंगरावर ना खाली उडी मारतील. खापर माडोकर फुटल. वहिनी काहीतरी काय बोलायलंय? जे आहे त्याच बोलायले. या बघ, याच कारणासाठी बोलावलं होतं ना भाऊजी. माझं ठरलेलं आहे, फिक्स आहे, मी काही येणार नाही. बाकीच्यांनी आपापल्या बघाव. हा, आता तुम्हीच नाही म्हणल्यावर मी बी नाही जाणार. मग आता या दोघी बी नाही म्हणाल्यात म्हटल्यावर माझा तर इशेच संपला. अरे उदय जरा शांत होत्याने विचार कर. जाऊया की आपण? अगो तुम्हाला जायचं असेल तर जा त्यांच्या बरोबर, आम्ही येणार नाही, आमचं ठरलंय. कळलं? वा बाजूला. अरे यांना सांगून काय बी उपयोग होणार नाही. आपण तुम्ही दोघं नक्की पिकनिकला जा बरं, मस्त एन्जॉय करून या. हा काय तुम्हाने पिकनिकला जायचंय? मग गेलो असतो की काय फरक पडला असता? थोडं फिरलो असतो, मज्जा केली असती. काय रे उदय, माझी कुठं नाही आहे तवा? आता ह्या दोघी नाही म्हटल्यावर आपण दोघांनी हो म्हणणं चांगलं दिसलं असतं. अरे या दोघींचं सोड, आपण तिघं भाऊ मिळून जाऊया. हा हो भाऊ, यालात ना खोलीत घेणार नाही परत. तुम्हाला कळं ना झालंय, हे पिकनिकचं नाटक करून त्यांना मोठेपणा दाखवायचं आहे. म्हणजे बघा, एवढं सगळं झालं तरी आम्ही सगळे कसे एकत्र आहे येताना दाखवायचंय. मी नाही फसणार त्यांच्या जाळ्यात. मी बी नाही फसणार त्यांच्या जाळ्यात. आणि तुम्ही कोणी बी पिकनिकला जायचं नाही. नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. बस की एका ठिकाणी गौरी काय करू बसून? अवघड प्रश्न लगेच सुटला आणि जो सोपा वाटला होता त्यानेच फेल केला आपल्याला. काही कामाची नाहीये तुझी आयडिया. हा आता असं म्हणायलंय आणि तवा व्हॉट आयडिया गौरी असं म्हणलेलास? पण आता फसली ना. माई दादा काय म्हणाले? बाकीचे आले तरच ते येणार. नाव व्हॉट? नाव व्हॉट काय नाव व्हॉट? आता आपल्या दोघांना जावं लागेल. अरे तेच तेच तर करायचं नाहीये म्हणून तर प्रयत्न चालू आहेत. तू झोप आता, बघू उद्या सकाळी काही मार्ग निघतोय का. गौरी तुला अजूनही होप्स आहेत? अरे होप्स वरतीच तर जग चालतंय. बघू रात्रीपर्यंत काही चमत्कार झाला तर, नाहीतर मग तुला मी हाय आणि मला तू. बस की आता, ए बस की, ते डोळ्यात की नाही डोळ चिकटतील मोबाईल ला. तुम्ही गप्पाओ, जे आपण केलं नाही ना ते इतकं व्हायलंय. म्हणजे कशीची फॅमिली गेली बी पिकनिकला. मग त्या सिरियलच्या पिकनिक मध्ये समाधान मानून घे. त्या शालिनी वहिनीच्या पुढे तर तोंड उघडत नाही तुझ. आता तुम्ही तोंड बंद करा, झोपा ग. लाईट बंद कर. करते. अगं आय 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 काय ग?
तुम्हाला झोप बघ. अरे बाप, इथं झोपेन पेक्षा बी डेंजर आहे. ऐक नाही हो काय काय नाही काय नाही, झोपा झोपा. ऐसा भी हो सकता है तो भाई. एवढ्या ना गोर राहिलेत मला भाऊजी एक जाऊ बाई. जाऊ बाई चौबाई चौबाईच घोर राहिल्यात बहुतेक. नाही नाही म्हटलंच मला काय ग हो एवढ्या ना घोरतेत मल्हार भाऊजी हो. काय हित आली नाही नाही मग बोल पटकन इकडे या की जरा. तू बोल ग इथं काय बोलायचं ते. औ घरण्याचा आवाज नाही डिस्टर्ब करायला या की. हो इकडे या की. काय रात्री चायला तारास देते का तू. चौबाई मी ना सपने बघत होते. तेच तू तिकडे सपने बघ आणि हिता आमची झोपमोड करायची. अहो ते नाही हो माझी सिरियल सपने कशीश की बघत होते. हो त्याच्यात बिन लय भारी दाखवायलेत. ते सगळे पिकनिकला गेलेत आणि तिथं कशीशच्या जावेनं कशीशला स्विमिंग पूल मध्ये ढकललं आणि कशीशला पोहतच येत नाही. हो तिथं दगड आहे का कुठं कशाला तुझ्या डोक्यात घालाया. अहो डोक्यात पडली का ग तू. हा डोक्यावर नाही पडले हो माझ्या डोक्यात प्रकाश पडला आणि तो प्रकाश तुमच्या डोक्यात पाडायला आले मी. या रात्रीच्या अंधारामध्ये तू माझ्या डोक्यात प्रकाश पाडणार. हा अहो तसं नाही हो आपण हे सगळं गौरीच्या बाबतीत बी करू शकतोय की पिकनिकला गेल्यावर आणि तुमच्या सुपीक डोसक्यात काही ना काही उगवलंच की तिथं गेल्यावर. तुझ्या डोक्यात ना काही उगवत नसलं तरी डोकं सुपीक आहे तुझं. जी अपॉर्च्युनिटी माझ्याकडनं निसटत होती ती तुला बरोबर दिसली. जायचं पिकनिकला जायचं आणि गौरीला दाडा शिकवायचं. गुड मॉर्निंग दादा. गुड मॉर्निंग माई. या अजय दीपराव गौराबाई या. मग त्या पिकनिकला जायचं का ठरवलं की नाही. काय म्हणले बाकीचे माई. ते नाही म्हणाले. काय त्या दोघी पिकनिकला नाही म्हणल्या. कमालच झाली. ओपनी एका अर्थी बरंच झालं की आता तुम्ही दोघ जावा. नाही दादा आम्ही काय म्हणायलोय. आता काय म्हणायचं नाही. बॅग भरायची आणि जायचं. आपलं ठरलं होतं ना व ते नाही म्हणले तर तुम्ही दोघांनीच जायचं म्हणून. पण आम्ही कुठं नाही म्हणलं. वहिनी काल तर तुम्ही म्हणालात की. अहो मस्करी केली हो मी. गंमत करत होते. ते काय म्हणतात ते प्रँक ते केलं मी. खरच तुम्हाला खरं वाटलं ना गौरी तुला पण ना. हा म्हणजे एक नंबर ऍक्टिंग केली मी. ती नेहमीच एक नंबर असते. बर भाऊजी आम्ही सगळे बाहेर बसलोय ठरवायला लागेल ना कधी निघायचं कुठं जायचं. हा आम्ही आहोत बाहेर तुम्ही या लवकर. अरे जावा की नाहीतर परत त्यांचा विचार बदलल. हो चल. जर आज वय म्हणायचं होत तर मग काल नाही का म्हणल्या त्या. सांगितलं नव्हत्यांनी ऍक्टिंग करत होत्या त्या. ऍक्टिंग काल करत होत्या का आता करायले. ते बी आहेच. त्यांचं काय खरं आहे काय खोट आहे काहीच कळत नाही बघा. नाही तर काय जाऊन बघायचं का आपण. चला जाऊया. तिकडं जाऊ तिकडं कुठं.
ते हो तिकडं पन्हाळ्याला तुमचे ना इचार मी पन्हाळ्याच्या पुढे जायचे नाहीत. तो बाई ती कशीची सिरियल कुठं गेली होती आता? बर्फ बर्फ कुठं पडतो? स्वित्झर्लंड. हा तेच ते तिकडं तिकडं जाऊ आपण. एवढ्या जवळ कशाला? तिकडं लांब मंगळावर जाऊयात की? नग नग मंगळावर नग. अहो मंगळावर पाणी नसतंय आणि मला दोन टाईम आंघोळ केल्याशिवाय करमत नाही बघा. अग येडे एक वेळ मंगळावर जाता येईल आपल्याला आणि चंद्रावर बी जाता येईल, पण महाराष्ट्र आणि देशाच्या बाहेर जाता येणार नाही. ठरलं की नाही कुठं पिकनिकला जायचं ते? त्याची चर्चा मी काय म्हणालोय, आपण पंढरपूर नाही तर तुळजापूरला जाऊन येऊयात की? काय अहो काय बोलायला तुम्ही पण. तेच की आधी ठरव बर, देव दर्शनाला जायचंय का पिकनिकला? ते पहिल्यांदाच शाण्यासारखं बोलल्यात बघा. थँक्यू थँक्यू. असू द्या असू. मी काय म्हणायले, पिकनिकला अशा ठिकाणी जाऊया की तिथं पोहोचलं ना की दुसरीकडे कुठं जायचंच नाही. म्हणजे प्रवासामध्ये एवढा वेळ घालवला तर बाकीच्या गोष्टी कधी करणार? होय का नाही भाऊजी? अव म्हणजे अंताक्षरी खेळायची असेल, पत्ते खेळायचे असतील, अजून काही खेळायचं असेल तर ये कसं मिळणार? आणि मला तर ना रात्रीचं ती शेकोटी शेकोटी मी खेळायचंय बर का? शेकोटी बॉनफायर. हा तेच ते तेच ते राईट. हा तर ते सगळं खेळायला वेळ कसा मिळणार दादा? माई इथून 2 तासांवरच माझ्या मित्राचं रिसॉर्ट आहे. राहण्याखाण्याची खूप चांगली सोय, लोकेशन खूप मस्त आहे, आजूबाजूला जंगल वगैरे. अरे वा, हा मग तिकडेच जाऊयात की? जंगल वे मंगल. हा जय करून टाक बुक. दादा माई तुमचं काय म्हणणं आहे, तिथे जाऊया? आमचं काय, आम्ही फक्त गाडीत बसणार, विचारणार पण नाही तुम्ही कुठं नेताय. तुम्ही न्याल तिकडं. मला बॅग पॅक करायची आहे, लय कपडे घ्यायचे. अहो इथं काय करायलाय तुम्ही? इचार मग काय करायचं ठरवलंय तुम्ही गौरीच? त्या रिसॉर्टच्या आजूबाजूला जंगल आहे असं म्हणल्यान जयदीप भाऊजी. मग त्या जंगलात नस एखादं जनावर आलं आणि गौरीलाच घेऊन गेलं तर? म्हणजे काय करणार आहे तुम्ही? अगं इचार ऐकण्यापेक्षा तिकडे गेल्यावर डायरेक्ट कृतीत दाखवते की. आता बघ काय करते ही शालिनी. थँक्यू विकी, एवढ्या शॉर्ट नोटीस वर एवढं सगळं अरेंज करतोयस तू. बरं सगळं स्टाफ वगैरे आहे ना तिथे? ग्रेट. नॉट येट, अजून काही डिसाईड नाही केलंय, बघू 2-3 दिवस राहू. ऑफकोर्स यार, म्हणून तर मी तुला विचारलं नाही, सांगितलं तुझं रिझॉर्ट हवंय म्हणून. थँक्यू सो मच. हो आरामात बोलू आपण. बाय. झाली वय बुकिंग? बुकिंग कसली, मित्राचंच रिझॉर्ट आहे, त्याला सांगितलं हवंय म्हणून. भारीच की, म्हणजे तुझा मित्रच असेल ना तिकडे आपली सगळी व्यवस्था कराय? नाही तो लंडन मध्ये असतो, त्याने त्याच्या फार्म हाऊसलाच रिझॉर्ट बनवलं. बरं तू अशी उभी राहू नकोस, जा निघायची तयारी कर, उद्या सकाळीच निघूया आपण. काय उद्या? चालच.
अरे पण बाकीच्यांना सांगायला पाहिजे की शेखर दादा आणि रेणुकाताईंना तर कशाचाच पत्ता नाही, त्यांना सांगा ना गोवे। गौरी, शेखरदाजी इथे येणारच, तेव्हा तूच विचार। बरं ऐक, तुला काही हवं असेल ना तर मला सांग, येताना घेऊन ये। नाही मला काय बी नको, मी आपली बॅग पॅक करायला घेते। हो जयदीपराव। बघ आलेच, विचार त्यांना, चल ये। जयदीपराव अहो या की बाहेर लवकर, कमी आतमध्ये का बाबा, मी हड्डी बनाया। अहो पाहुण, घरात बाकीचे लोक बी राहतात, जयदीपरावांना भेटून परस्पर बाहेर जाणार होते वय तुम्ही। नाही असं असतंय वय, काय लाजवलं वय मला तुम्ही। बर या बसा। काय म्हणतायत तुमच्या राणी साहेब, बऱ्यात नव आहेत की बऱ्या? अहो त्या बऱ्या असल्या ना की आमचं सगळं बरं असतंय बघा। ते बघा आले जयदीप। बरं दादा साहेब येऊ का, उद्याच्या मीटिंगची तयारी करायची। उद्या कसली मीटिंग? आता आत्ताच तर म्हणलं ना उद्या निघायचंय। उद्याला निघायचंय हे कधी ठरलं? आत्ताच, तुम्हाला सांगणारच होतो मी। एक मिनिट, एक मिनिट, काय ठरलंय, कुठं निघायचंय? झालं म्हणजे यांना कुणी सांगितलंच नाही वय। काय सांगितलं नाही? दाजी आम्ही सगळ्यांनी बाहेर फिरायला जायचं ठरवलं आणि तुम्हालाही आमच्या सोबत यायचं। म्हणजे मी एकलाच? नाही हो दादा, रेणुकाताई बी आहेतच की। अहो त्यांना तर न्यायलाच पाहिजे, त्यांना जर नाही नेलं ना तर माझ्यासाठी ही माहेर आणि ती सासर होईल बघा। बर ही मध्येच पिकनिक तर काय काढलंय? अहो पिकनिक वगैरे काय नव्हतं हो, आम्ही या दोघांना म्हणलो होत तुम्ही जा की हनीमूनला, गेलाच नाही कुठ। तेच की, आणि याने आपल्या सगळ्यांची वरात काढली। नाही तर काय? काय जयदीपराव, हनीमूनला सगळ्यांनाच नेतात वय? तसं नाही हो, मी इथे आल्यापासून आपण एकत्र कुठेच गेलो नाहीये, म्हणून म्हटलं जायचं तर सगळ्यांनी एकत्र जाऊ। एनिवेज तुम्ही रेणुकाताईला फोन करा आणि तिलाही कळवा, तिला सांगा उद्या सकाळीच निघायचंय। मग उद्याच्या मीटिंगचं काय? लय महत्वाची मीटिंग आहे आपली। आय नो, मी ट्राय करतो काहीतरी ऍडजस्ट करूया। अरे पण समजा नाहीच झालं तर मग उद्याच कॅन्सल वय? माई असं का म्हणतेस तू, सगळं होईल ऍडजस्ट, तुम्ही तयारी करा। चला दाजी। होय येऊ का? या या चला। रेणूला सांगा भाईकी। माई चला मी तुम्हाला बॅग भरायला मदत करते। अगं आमचं पॅकिंग ते काय, तुमचं पॅकिंग महत्वाचं, आम्ही आमचं बघ। चला हो चल। माझे डंबेल्स आणि मुद्गल बी भरले की काय याच्यामध्ये, किती जड झाली ही बॅग। ओ पहिलवान घ्याव ना तुला, हाय सोय तू जरा तुटल ना बॅगेचं हँडल। अहो कधी जायचं काही ठरलं नाही आणि तुम्ही आतापासूनच या बॅगे मध्ये सामान भरून ठेवलेलं आहे। मग आपण तयारीत असलं पाहिजे, नंतर मग हे राहिलं ते राहिलं असं व्हायला ना ग। एकदम बरोबर बोलल्या तुम्ही जाऊबाई, तर उद्याच निघायचं म्हणल्यावर तयारी तर करायलाच पाहिजे ना। उद्याच निघायचं वय? हे कधी ठरलं? हे काय आत्ताच अम्मा सांगत आली होती। याला म्हणत्या दूरदृष्टी। निघा आता। पण आत्ताच आलोय, तुम्हाला काय स्पेशल बोलायचं होय? म्हणूनच तर सांगायले ना निघा आता, म्हणून बायका बायकांचं बोल नाही। झोबई हो केवढी बॅग घेतली, किती दिवसाचा प्लॅन आहे? प्लॅन सोड, आपला मोठा महत्वाचा प्लॅन ध्यानात आहे ना वर। हा तर सगळं ध्यानात आहे माझ्या,
गाण्याच्या भेंड्या, आंधळी, कोशिंबीर, राईचं पत्र हरवलं, लपंडाव आणि ती बॉन फायर सगळं सगळं ते आणा ते माझ्या अकल्याचा भोपळा मेंदू काढून काय गुडघ्या ठेवलास वय. तुला सांगितलं ना प्लॅन, जंगलातलं जनावर येणार, गौरीला घेऊन जाणार. ध्यानाते माझ्या देवी, मला तर ना कधी एकदाच तिकडे जाते असं झालंय. आता इसरू न ग. नाही नाही आम्ही तुमची आणि तुमच्या परिवाराच्या मनोरंजनाची जबाबदारी घेतली आहे. त्यासाठी तुम्ही घर बसल्या पाहत रहा स्टार प्रवाह यूट्यूब चॅनल आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका.